साई भजन सांस्कृतिक मंडळ सर्व भक्तगणांचं सहर्ष स्वागत करीत आहे। आता थोड्याच वेळात बाबांच्या पालखीचं पूजन झालेलं आहे। बाबांना स्थानपन्न करून बाबांची पालखी प्रस्थान करत आहे। समस्त भाविकांना, बंधू-भगिनी, बांधव, माता पित्यांना सर्वांना अत्यंत नम्र आणि कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर या पालखी सोहळ्यामध्ये सामील व्हा। ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम। वाजता श्री गणेशनगर खिराडे कंपाऊंड श्री साईबाबा मंदिर येथून श्री साईंची पालखी भांडूप ते शिर्डी अशा प्रवासास निघते। हजारो भक्तगण, नागरिक प्रति शिर्डी, ठाणे, वर्तकनगर श्री साई मंदिरापर्यंत सोडायला येतात। तिथे महाप्रसादारूपी भंडारा घेतात। तेव्हा आपणही तिथे येऊन आम्हा पायी चालत जाणाऱ्या शेकडो साई भक्त पदयात्र्यांना आशीर्वाद द्यावा ही नम्र विनंती। तसेच शिर्डीहून परत आल्यावर जे अन्नधान्य आम्ही श्री साईबाबांच्या वास्तव्याने पावन झालेल्या शिर्डीत घेऊन जातो ते अन्नधान्य पुन्हा भांडूपमध्ये आणून इथल्या अन्नधान्यात एकत्रित करून त्याचा भंडारा करतो। नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच शनिवार दिनांक 16 जानेवारी 2023 रोजी दुपारी 12 ते रात्री 12 श्री साईबाबांचा महाभंडारा अखंड आणि अविरत सुरू राहणार आहे। भंडाऱ्याला 1,00,000-1.5 लाखापेक्षाही अधिक भक्तगण तसेच नागरिक यांचा महापूर लोटलेला असतो। हे सर्व भाविक श्री सत्यनारायण महाराजांच्या पूजेचे, श्री साईबाबांच्या पालखीचे, त्यांच्या पादुकांचे तसेच श्री साई मंदिरातील व द्वारकामाईतील साईबाबांचे दर्शन घेऊन श्री साईंच्या भंडाऱ्याचा लाभ घेतात। आपणही या सोहळ्यास यावं असा नम्र तसंच आग्रहाचं निमंत्रण। या सोसायटीतील आजी आजोबा, माता पिता, बंधू भगिनी आणि बाळगोपाळ यांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। तुम्हा सर्वांना उदंड दीर्घायू आरोग्य लाभो अशी श्री साई भजन सांस्कृतिक मंडळातर्फे श्री साईंच्या चरणी विनम्र प्रार्थना। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। जय साईराम, जय साईराम, जय साईराम।
मोबाईलच्या गाडी, पूजेचा टेम्पो, पूजेचा टेम्पो, बाबांची गाडी 9 नंबर. श्री साई भजन सांस्कृतिक मंडळ भांडूप गणेशनगर यांतर्फे दिनांक 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर असा संपूर्ण भांडूप वासियांचा पालखीसह पदयात्रा सोहळा संपन्न होतो. श्री साईबाबा जसे दारोदारी जाऊन भिक्षा मागत तशीच भिक्षा मागायला पालखीसह पदयात्रेला जाणारे साई भक्त प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या दारात झोळी घेऊन आले आहेत. तेव्हा आपण भिक्षा स्वरूपात डाळ, तांदूळ, कांदे, बटाटे, तेल, गूळ, खोबरे, साखर यासारख्या भंडाराला उपयुक्त असणाऱ्या वस्तू द्याव्यात ही नम्र विनंती.
साई मित्रमंडळ जनता मार्केट या मंडळाने सर्व साई मित्रमंडळ जनता मार्केट या मंडळाने सर्व साई भक्तांसाठी नाश्त्याचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व साई भक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा. सर्व धार्मिकांना आपल्या घरातून काहीतरी कार्यक्रम आहे. दर्शन करायचं. श्री साईबाबा सांस्कृतिक मंडळ भांडुपची पूर्वी पदयात्रा सोहळा या सोहळ्यानिमित्त मोठी पालखीचे आगमन झालेले आहे. तरी गडबड गोंधळ न करता सर्व साई भक्तांना नम्र विनंती की त्यांनी साई पालखीचं शांततेने दर्शन करायचं. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की. साई मित्रमंडळ जनता मार्केट या मंडळातर्फे श्री साईबाबा सांस्कृतिक मंडळ भांडुपची शेवटी पदयात्रा सोहळा या सोहळ्यानिमित्त तिथे नाश्त्याची सोय केलेली आहे. तरी सर्व साई भक्तांना नम्र विनंती की त्यांनी दादा द्यायचे नाही, त्यांना साईराम देतो आम्ही. साईराम इथे नाश्त्याचा लाभ घ्या. श्री साईबाबा सांस्कृतिक मंडळ भांडुपची शेवटी पदयात्रा सोहळा ही पालखीचं वैशिष्ट्य. ही पालखी पूर्ण भांडुपकरांची आणि या पालखीमध्ये भांडुपच्या पूर्ण पुत्राचे साई भक्त एकत्र होतात आणि 23 तारखेची वाट पाहत असतात. 23 तारीख आमच्या
चंद्रभागा भाव पुंडलिक धारा पुंडलिक धारा भाव पुंडलिक धारा याव याव अवघे जन कर बाबांची वंदना साईंची वंदना कर बाबांची वंदना ब्रह्मने बाबा साई भाव भाव माझे आई भाव माझे आई भाव भाव माझे आई श्री राम सद्गुरु साईनाथ महाराज की जय। सद्गुरु साईनाथ महाराज की जय। ओम साईराम ओम साईराम चला चला साईराम
चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल ते नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.